नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थैमान असताना या ठिकाणी मी बघू शकता की कसे चित्र आहे. एकदमच भयंकर परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली आहे आणि खूपच हे जे पात्र तुम्ही आता पाहणार आहात ते पूर्णपणे कृष्णा मातेचे आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही पाहाल की कशा प्रकारे पूर आलेला आहे कृष्णामाईला. आणि या ठिकाणी असे संपूर्ण हे पुराचे लोटच्या लोट वाहत आहेत या ठिकाणी. आणि म्हणजे खूपच असं छान चित्र आहे. परंतु ज्याप्रमाणे ह्या ठिकाणी संपूर्ण पुरामध्ये लोकांचं नुकसान झालेलं आहे, विशेषतः शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यामध्ये खूपच भयावह परिस्थिती आहे. हे दोन्ही साईडने तुम्हाला पुलाच्या मी दाखवतो. या ठिकाणी असा संपूर्ण या ठिकाणी स्तोत्र आहे आणि दोन्ही बाजूने पाणी दुथमिंडी वाहत आहे. आणि लवकरात लवकर पूर स्थिती पूर्ववत व्हावी ह्यासाठी शासन प्रयत्न करत आहे. मी स्वतः प्रयत्न करत आहे. लोकांना या ठिकाणी आपल्याला मदत कशा प्रकारे पोचवता येईल ह्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करायचे आहेत. आणि निश्चितच ही पूर्व परिस्थिती लवकरच थांबेल असा मला विश्वास आहे. तुम्ही सुद्धा तशाच प्रमाणे हे बाळगा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.